I'm Shruti and this is my brother. आम्ही स्टॅच्यू ऑफ युनिटी पाहायला जात आहोत आणि तुम्हाला आम्ही आमच्यासोबत घेऊन जाऊ. चला तर मग बघूया. हा आमचा पहिला ब्लॉगिंगचा ट्राय आहे, त्याच्यामुळे समजून घ्या. तर आम्ही आमच्या गाडीने पिकअप पॉईंटवरती बोर्ड केलं आणि त्याच्यानंतर आम्ही आता बसमध्ये बसलेलो आहोत जे आम्हाला पुतळ्यापर्यंत घेऊन जाणार आहे. सो लेट्स सी व्हॉट्स अहेड. ओके, चेंज ऑफ प्लॅन्स. स्टॅच्यू ऑफ युनिटी 4 वाजता उघडतं आणि आता वाजलेत 3:10. त्याच्यामुळे आम्ही व्हॅली ऑफ फ्लावर्सला चाललो आहे सध्या. सो लेट्स सी. ओके, तीक्ष्ण अशा उष्ण प्रकाशामुळं आम्हाला ब्लॉक करणं हे थोडं कठीण जात आहे, तरी आम्ही प्रयत्न करू तुम्हाला दाखवण्यासाठी. तर तुम्ही आता बघू शकतात आम्ही इथं एंट्री गेटवर पास करून आता स्टॅच्यू ऑफ युनिटी बघायला आलेलो आहोत. okay, it's really massive. I mean, it looked tiny from distance, but it's so fucking big. I mean, obviously it's world's largest statue. Okay, so I think we are going up. Let's see. Bye. आज आम्ही ग्लो गार्डन बघितला, स्टॅच्यू ऑफ युनिटी बघितला. नंतर आता आम्ही युनिटी ग्लो गार्डनमध्ये गार्डनच्या बाहेर आहोत आणि टेक अ लुक. इट लुक्स सो ब्युटिफुल. माझी कॅमेरा क्वालिटी खराब आहे त्याच्यामुळे चांगलं दिसत आहे, बट इट्स रिअली ब्युटिफुल. हाय गाईज, गुड मॉर्निंग. It's the second day of our trip and the second part of the vlog. आम्ही आता चेकआउट केलं आमच्या हॉटेलमधून आणि आज आम्ही चाललो आहे नीलकंठधामला. काल एक गोष्ट सांगायची राहून गेली होती की काल दुपारचं टेम्परेचर खूप जास्त होतं, लाईक खूप ऊन होतं काल आणि सकाळी खूप थंडी होती. त्याच्यामुळे तब्येत खराब व्हायची शक्यता आहे आणि शक्यता आहे आणि विण्याला सर्दी झालेली आहे आणि आज इतकी थंडी नाही आहे. सो इट्स अ सनी डे अँड वी विल ट्राय टू एन्जॉय इट. आम्ही आता नीलकंठ धाममध्ये आलेलो आहोत आणि मंदिर खूप सुंदर अप्रतिम आहे. हो, कलाकारी आणि सगळं प्रिमाइसेस. माझ्या आयुष्यातलं सगळ्यात छान मंदिर मी आज बघितलं. इथे फोटो काढण्यासाठी खूप काही जागा आहेत, चांगल्या जागा आहेत, अवश्य भेट द्या. आणि जे गाभाऱ्यात म्हणजे खालचं मंदिर आहे ते अजून सुंदर आहे. तिथे पूजा पण करता येते. तुम्ही बघू शकता की इथले डेकोरेशन्स खूप सुंदर आहे. अजून आज खूप छान दिवस गेला. तुम्ही जरूर इथं एकदा भेट द्याल. हां. Okay, hi guys, this is the last part of our vlog and on the second day we went to Kuber Bhandar and Nilkant Dham. जे आहे पोईचाला. स्टॅच्यू ऑफ युनिटी आणि त्या बाकीच्या सगळ्या जागा ह्या आहेत केवडियाला आणि केवडी आणि पोईच्या जवळजवळच आहे. तर जे कुबेर भांडार आहे ते ॲक्च्युली मंदिर आहे कुबेराचं आणि ते नर्मदा नदीच्या पात्राच्या काठावरती आहे.
ते मंदिर ठीकठाक आहे, म्हणजे मोठ्या लोकांना आवडत असतील. त्याच्यानंतर आम्ही तिकडे गेलो, दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर आम्ही परत पात्रात आता नदी अडवलेली आहे सरोवर डॅमने, तर त्याच्यात पाणी नाही आहे, फक्त थोडंसंच आहे ज्यात बोटिंग करून तुम्ही मंदिरापर्यंत जाऊ शकता. आणि मग दर्शन घेतल्यानंतर परत बोटीने यायचं पात्रातच. पात्र पूर्ण सुकलेलं आहे, त्याच्यात गाडी पण जाते. मग आम्ही बसलो गाडीत आणि आम्ही नर्मदेचे गोटे उचलले गोल गोल, कारण तिथं एक श्रद्धा होती की ते गोटे फार लकी असतात, जर हा. तुम्ही ते सांभाळून ठेवले म्हणजे घरात तर लक येईल तुमच्या. हा, लक आणि पैसे. सो मग आम्ही गोटे उचलले. सो हां, आणि मग नीलकंठ धाम ला जाऊन दर्शन घेऊन आल्यानंतर आम्ही गेलो वडोदरा. तिथे आम्ही भरपूर शॉपिंग शॉपिंग केली मार्केटमध्ये. आणि विनयने खाल्ली पाणीपुरी, मी मी पिलं नारळ पाणी. आणि मग आम्ही घरी येण्यासाठी निघालो आणि रात्री 2 वाजता घरी पोहोचलो. सो आम्ही हा व्हिडिओ आता नेक्स्ट डे बनवला घरी पोहोचल्यानंतर. ओके, सो विल एंड दॅट ब्लॉग हिअर अँड maybe we'll make another vlog too, not so sure. When we go somewhere. Okay, so bye, signing off now. पीस.